केंद्र आणि राज्य शासनाने अपंगांसाठी कायद्यानुसार अंत्योदय ही योजना चालू केली होती. त्यानुसार बुलढाणा जिल्ह्यात येणाऱ्या जळगाव जामोद पुरवठा विभागाने अपंगांचे नावे अंत्योदय योजनेत समाविष्ट करायला हवे होते. मात्र एकही अपंगांचे नावे या यादीत समाविष्ट करण्यात आले नाही. तसेच जिल्हा पुरवठा विभाग बुलढाणा यांनी दर नवीन वर्षाला नावे समाविष्ट करण्यात येतील असे सांगितले होते. तरी सुद्धा या कालावधीमध्ये नवीन नावे समाविष्ट केली नाहीत. नंतर योजनेच्या नवीन टार्गेटमध्ये श्रीमंत आणि जवळचे अधिकारी आणि त्यांचे नातेवाईक यांचे नावे समाविष्ट केले आहेत. या प्रकारामुळे अपंग, विधवा महिला, भूमिहीन अशा नागरिकांवर अन्याय झाल्यामुळे तहसील कार्यालय येथे 15 डिसेंबरला 3 डिसेंबरच्या पत्रानुसार महाले यांच्या नेतृत्वात तहसीलदार जळगाव जामोद यांना निवेदन देण्यात आलंय. आम्ही अपंग बांधवांच्या वतीने वारंवार तहसील कार्यालय जळगाव जामोद येथे अपंगांसाठी पिवळे रेशन कार्ड अंत्योदय योजना ही अपंगासाठी राखीव असताना अपंगाचे एकाही अपंगाचे तालुक्यातील नाव घेण्यात येत नाही आणि अपंगांना मानसी 5 किलो धान्य भेटते आणि जे अतिशय श्रीमंत लोक आहेत या लोकांनी अंत्योदय योजना समाविष्ट करून त्यांना 25 किलो धान्य देण्यात येते. आमचे अपंग बांधव उपाशी पोटी राहून वारंवार तहसीलदार इकडे कंप्लेंट करून सुद्धा यांचे अंत्योदय योजना समाविष्ट करण्यात येत नसल्यामुळे आम्ही दिनांक 3 डिसेंबर 2020 रोजी तहसीलदार साहेबांना अपंग जागतिक दिन भेटून की अपंगांना या योजनेत समाविष्ट करा अन्यथा आम्ही तुमच्या कार्यालयात मुक्काम मोर्चा करू. तर तहसीलदार साहेबांनी आणि कोणत्या अधिकाऱ्यांनी दखल न घेतल्यामुळे आज दिनांक 15 रोजी तहसील कार्यालयामध्ये आम्ही इथं आले असता तर आम्हाला व आचारसंहिता असल्यामुळे आम्ही हे आंदोलन पुढे ढकलण्यात येत आहे. तर तरी आम्हाला या अंत्योदय योजनेमध्ये समाविष्ट करून या अपंग लोकांना न्याय देण्यात यावा. महादर्पण न्यूज करिता विनोद वानखडे, जळगाव जामोद, बुलढाणा.